Welcome all of you. Today in this lecture we will study chemical properties of aldehydes and ketones. First, laboratory test for aldehydes. In aldehydes there is a hydrogen atom directly attached to carbon-carbon. Therefore, they easily oxidize to corresponding carbolic acids and acts as a reducing agent. There are three tests. First, shear skip test. When few drops of Skip's reagent are added into alcoholic solution of aldehyde, pink or red color is obtained. So this is the first laboratory test for only aldehydes. Now there is no reaction. If question is asked in examination, then you write answer in the words or in the form. Suppose give Skip's test for acetaldehyde. Then acetaldehyde the Skip's reagent gives either pink color or red color. Now, second tolerance reagent or tolerance test. Now, tolerance reagent is a ammonical silver nitrate solution. When tolerance reagent aldehyde is boiled with tolerance reagent in a test tube, then bright silver mirror is deposited on inner side of test tube. This reaction or this test is known as a tolerance test. Now say example here, this is the formula of acetaldehyde CH3CH2 plus 2AgNH3 2 plus 3OH- Now say this is actually coordination compound AgNH3 2 OH, but in aqueous solution it ionizes to give what is your AgNH3 2 plus and OH- ions. Okay, now when acetaldehyde and this tolerance reagent is boiled in a test tube, then bright silver mirror is deposited on inner side of test tube. So this is a test for aldehyde. Now see here how this reaction takes place. Now CH3CHO get oxidized to corresponding acid, means what's here, CH3COOH. Now H plus ion from this CH3COOH, that is CH3COOH is acetic acid, it ionizes to give CH3CO- and H plus, acetate ions and hydrogen ions. So these H plus ions obtained from acetic acid combine with 1OH- to form 1H2O here. Okay, and now here see here 2Ag here, 2Ag, that is silver atoms are formed, then 4NH3. Okay, and now here see here 2OH- are there. So 2OH- means 2H1O forms 1OH2O, so here it should be 2. Okay, and 1O here, see here. So this is a balanced reaction, means what, 2 moles of AgNH3 2OH get ionized to form what is here 2AgNH3 2 and 2OH- ions, and 1 more OH is there. So that OH and H from CH3COOH forms 1H2O and 1 more H2 here. So this is a reaction taking place in the tolerance test. And then third is Paling test. When aldehyde is boiled with Paling solution in a test tube, then red precipitate of cuprous oxide is formed. So this is a test for again only aldehyde. For example, suppose here CH3CHO, this is acetaldehyde. Now the formula of Paling solution is CuOH twice. Okay, so it is a cupric oxide, hydroxide. Now it dissolves to give what is here, 2Cu and 4OH- ions. So similar to this reaction, there is one extra OH. Now see here CH3CHO oxidizes to give what is here, CH3COOH, and similar to above reaction, H plus ion from acetic acid and 1OH- form 1H2 here. Okay, now see here, now how many here remaining, 4OH groups. Okay, 1OH forms H2 here. Now out of 4OH here, 2H2 are formed, so 2O remain. Okay, 4H and 2, so here 2H2 here and 1O here and 1O here. See here, here there are total 5OH- ions, 1OH-
plus H plus from acetic acid forms 1H2. Okay. Now there are 4O and 4H. So 4H2O form 2H2. So total 3H2O. Now only 2 remaining there. So 1O here and 1O here. So Cu2O. This is what is your cupric oxide. Here the oxidation number of Cu is plus 1. Okay. So it is what is your cupric oxide. Cuprous oxide. Okay. So this is a red colored precipitate. So this is a test for filling solution. तर aldehydeच्या फक्त aldehydeच्या ह्या टेस्ट किटून देत नाही. तीन लॅबोरेटरी टेस्ट आहेत. दिलेला कंपाउंड aldehyde आहे कारण ओळखण्याच्या. पहिली कोणती आहे स्किप टेस्ट. म्हणजे रिएजंटचं नाव आहे. सिंपल टेस्ट आहे बघा. जर अल्कोहोलिक सोल्युशन ऑफ aldehyde घेतलं मग तो एस्टरडिया असेल किंवा फॉर्मडिया असेल किंवा दुसरा कोणता aldehyde असेल आणि त्याच्यामध्ये काही ड्रॉप्स टाकले कशाचे स्किप्स रिएजंटचे तर पिंक किंवा रेड कलर मिळतो. म्हणजे पिंक किंवा रेड कलर मिळाला तर दिलेला रिएक्टंट हा काय आहे aldehyde आहे हे कन्फर्म होतं किंवा समजतं. आता परीक्षेमध्ये जर विचारलं तर ह्यामध्ये रिएक्शन दिलेलं नाही त्यामुळे परीक्षेमध्ये जर क्वेश्चन विचारला तर डायरेक्ट असं वर्डिंग मध्येच लिहायचं किंवा सरळ काय लिहायचं समजा एस्टरडिहाइड प्लस स्किप्स रिएजंट एरो काढायचा आणि काय लिहायचं पिंक किंवा रेड कलर लिहायचा. दुसरी कोणती आहे बघा टोलन्स टेस्ट. म्हणजे अमोनिकल सिल्वर नायट्रेट सोल्युशनला म्हणतात टोलन्स रिएजंट म्हणतात. तर aldehyde आणि टोलन्स रिएजंट जर टेस्ट ट्यूबमध्ये बॉईल केलं तर आतल्या बाजूने चकचकीत असा सिल्वरचा थर तयार होतो त्याला सिल्वर मिरर म्हणतात. आणि टेस्ट कशासाठी आहे दिलेला कंपाउंड aldehyde आणि ओळखण्याची टेस्ट आहे. याचं कारण कोणतं बघा aldehydes मध्ये हा जो हायड्रोनाइट हा डायरेक्टली कार्बन कार्बन जोडलेला आहे आणि त्यामुळे त्याचं इझिली ऑक्सिडेशन कशाला होतं करस्पॉन्डिंग कार्बोनिक ऍसिडला म्हणजेच ते रिड्युसिंग एजंट ऍक्ट होतात. मग ह्यातला ए जी असेल किंवा ह्यातला सी यू असेल त्यांचं रिडक्शन कोण करतं हे aldehyde करतं. मग तर रिएक्शन परत समजा बघा कसं होते ते सी एस थ्री सी एच ओचं काय होणार सी एस थ्री सी ओ एच आर सी एच ओ मीन्स aldehyde अँड आर सी ओ एच मीन्स ऍसिड ऍडिशन ऑफ वन ओ. नाऊ हिअर धिस इज ए कॉर्डिनेट कंपाऊंड ए जी एन एस थ्री टू ओ एच वेन इट दिस इन ऍक्वियस सोल्युशन इट आयोनाइजेस टू गिव्ह व्हॉट इज ए जी एन एस थ्री टू अँड ओ एच. सो इफ वी टेक टू मोल्स देन देर आर टू ए जी एन एस थ्री टू अँड टू ओ एच मायनस सायन्स अँड वन मोर एक्स्ट्रा ओ एच. सो वन ओ एच अँड एच फ्रॉम दिस एसिटिक एसिड फॉर्म्स सी एस थ्री ओन एच टू हिअर. आणि आता राहिलेलं काय होतं सांगा हित राहिले दोन ओ एच त्यातले दोन एच एक ओ आणखीन एक स्टू तयार होणार इथे दोन लिहा तुम्ही नोट्स लक्षात ठेवायचं किंवा मी नोट देण्यापूर्वी देतो देतो इथे दोन करा दोन एच टू झाले राहिले का बघा हा ओ हित आला सी एच ओ चं काय झालं सी ओ एच. आता एन एच थ्री झाले एकूण बघा चार झाले चार एन एच थ्री आणि हे दोन एच आहेत. आता ह्या ठिकाणी हे ती एजेची व्हॅलन्सी प्लस वन आहे आणि ते किती आहे सांगा झिरो आहे इथं ऍटम्स आहेत म्हणजे प्लस वनचं झिरो झालं इलेक्ट्रॉनची ऍडिशन झाली म्हणजे काय झालं एजी प्लस एजी ऍटमला रिडक्शन झालं आणि पुन्हा काय ऍक्ट होतो हे कोण केलं ऍस्टरडिहाइडने केलं पुन्हा ऍस्टरडिहाइड काय होतो रिड्युसिंग एजंट ऍक्ट होतो. तशी जी फिलिंग टेस्ट जर aldehyde मध्ये फिलिंग सोल्युशन ऍड करून ते जर बॉईल केलं हॉट वॉटर प्रेसमध्ये तर रेड कलरचा क्युप्रस ऑक्साईडचा प्रेसिपिटेट मिळतो. म्हणजे तो जर प्रेसिपिटेट मिळाला तर दिलेला कंपाऊंड aldehyde आहे हे लक्षात येतं. आता हे रिएक्शन कशी सांगा हे ऍस्टरडिहाइड हे आहे कॉपर हायड्रोऑक्साईड सी यू ओ एच ट्वाईस मग आयोनाइजेशन केल्यानंतर काय होणार टू सी यू टू प्लस आहे आणि फोर ओ एच मायनस हा एक एक्स्ट्रा ओ एच घेतलेला आहे हे ते स्टो तयार करण्यास घेतला याच्या बरोबर रिएक्ट होण्यासाठी. मग त्या सोल्युशनमध्ये सी यू टू प्लस आयन्स असणारच आहे तरी ओ एच मायनस आयन्स असणारच आहे कारण हा आयोनिक कंपाऊंड आहे तो काय होणार आयोनाइज होणार ऍक्वियस सोल्युशनमध्ये. तर कसं होतं बघा आता या ठिकाणी ह्या सी एच ओचं काय होतं सी ओ एच होतं म्हणजे ऑक्सिडेशन झालं सी एच ओचं सी ओ एच एक ओ ऍड झाला. आता घेतला एच प्लस कारण हा परत आयोनिक कसा होईल सी एच सी सी ओ मायनस एच प्लस हा एच प्लस आणि ह्यातला एक ओ एच एक एच टू ओ तयार झाला. आता इथे राहिली किती बघा चार ओ एच राहिली म्हणजे चार ओ चार एच राहिली तर चार एच आणि दोन ओ दोन एच टू झाले हे एकूण तीन झाले. आता राहिले दोन ओ एक ओ हित आहे आणि एक ओ हित आहे. तर ह्या
Cu2 plus Cu2O झाले. इथे Cu ची व्हॅलन्सी प्लस वन आहे, म्हणजे प्लस टू ची व्हॅलन्सी किती झाली, प्लस वन झाली. याचा अर्थ काय झाला, एक न व्हॅलन्सी कमी झाली, इलेक्ट्रॉन ऍडिशन झाली, त्याचा रिडक्शन होतो. या सूत्राचा काय होतं, या Cu2 plus Cu plus वन रिडक्शन होतं. आणि कोण करतं, हा ऍस्टर लिहाड करतो, म्हणजे हा काय करतो, रिड्युसिंग एजंट. ह्या तिन्ही टेस्ट फक्त आल्डिहाइड देतं, कीटोन्स देत नाही. नाऊ नेक्स्ट इयर केमिकल रिएक्शन ऑफ आल्डिहाइड्स एंड कीटोन्स विथ न्यूक्लियोफाइल और न्यूक्लियोफिलिक एडिशन रिएक्शन ऑफ आल्डिहाइड्स एंड कीटोन्स. नाऊ दीज आर सिंपल रिएक्शन एंड इन प्रीवियस लेक्चर आय एक्सप्लेन्ड व्हाय आल्डिहाइड्स एंड कीटोन्स यूज न्यूक्लियोफिलिक एडिशन रिएक्शन. ड्यू टू इंडक्टिव इफेक्ट एंड रेजोनेंस इफेक्ट कार्बोनिल कार्बन इन कार्बोनिल ग्रुप इन आल्डिहाइड्स एंड कीटोन्स इज इलेक्ट्रोफिलिक और हैज पॉजिटिव पोलरिटी और इट इज इलेक्ट्रॉन डिफिशियंट. इट एक्ट्स एज ए इलेक्ट्रोफाइल न्यूक्लियोफिलिक एजेंट एंड न्यूक्लियोफाइल्स मीन्स इलेक्ट्रॉन रिच स्पेसिस विच कैन अटैक इलेक्ट्रॉन डिफिशियंट सेंटर. निगेटिव चार्ज आयन्स लाइक Cl- Br- I- Cl- OH- एटसेट्रा आर न्यूक्लियोफाइल्स और मॉलिक्यूल्स कंटेनिंग एटम विथ वन और मोर लोन पेयर इलेक्ट्रॉन्स आर ऑल्सो एक्ट्स एज ए न्यूक्लियोफाइल्स. फॉर एग्जाम्पल H2O इन विच देर आर टू लोन पेयर ऑफ इलेक्ट्रॉन्स ऑन ऑक्सीजन, NH3 इन विच देर इज ए वन लोन पेयर ऑफ इलेक्ट्रॉन ऑन नाइट्रोजन. सो एज अ कार्बन एटम इन कार्बोनिल ग्रुप इज अ इलेक्ट्रॉन डिफिशियंट, न्यूक्लियोफाइल कैन इजीली अटैक ऑन दैट कार्बन एटम एंड देयर फोर आल्डिहाइड्स एंड कीटोन्स गिव न्यूक्लियोफिलिक एडिशन रिएक्शन. नाउ हियर देयर आर थ्री रिएक्शन. फर्स्ट इज एडिशन ऑफ हाइड्रोजन साइनाइड. सो व्हाट इज द फॉर्मूला, HCN, दिस इज द मॉलिक्यूलर फॉर्मूला ऑफ हाइड्रोजन साइनाइड. नाउ आल्डिहाइड्स एंड कीटोन्स व्हेन ट्रीटेड विथ हाइड्रोजन साइनाइड गिव्स करेस्पॉन्डिंग साइनोहाइड्रेन कंपाउंड्स. नाउ सी एग्जाम्पल, हियर वन एग्जाम्पल ऑफ आल्डिहाइड इज गिवन एंड वन एग्जाम्पल ऑफ कीटोन इज गिवन. सो दिस इज हियर CH3CHO. सो व्हाट इज नेम ऑफ दिस कंपाउंड, कॉमन नेम इज एसिटाल्डिहाइड एंड IUPAC नेम इज इथेनल बिकॉज देर आर टू कार्बन आइटम्स, पेरेंट आर्किन इज इथेन. इन IUPAC सिस्टीम एंडिंग ई इन द नेम ऑफ पेरेंट आर्किन इज रिप्लेस्ड बाय EL. सो इथेनल इज IUPAC नेम ऑफ दिस कंपाउंड. नाउ दिस इज द फॉर्म्युला ऑफ हाइड्रोजन साइनाइड. सो व्हेरी सिंपल रिएक्शन, दिस डबल बॉन्ड आउट ऑफ दिस टू बॉन्ड्स वन बॉन्ड ब्रेक्स. नाउ इफ वन बॉन्ड ब्रेक्स हियर देयर इज थ्री बॉन्ड्स ऑफ दिस कार्बन एंड वन बॉन्ड ऑफ दिस ऑक्सीजन. नाउ H गेट एडेड ऑन ऑक्सीजन सी हियर एंड दिस CN गेट एडेड ऑन दिस कार्बन. सो हियर CN एंड हियर H. सो दिस इज नोन एज एसिटाल्डिहाइड साइनोहाइड्रिन. नाउ दिस एग्जाम्पल ऑफ कीटोन. सो ओनली देर इज अ डिफरेंस एट दिस फोर्थ वैलेंसी. Here in place of pH, there is a CH3, CH3COCH3. So there are three names of this compound. Dimethyl ketone is common name. Propanone is a IUPAC name because here there are three carbon atoms. Means what, parent alkene is propane. Ending E is replaced by ONE. Therefore, propanone is IUPAC name of this compound, and this is the special name, that is acetone. Again HCN. So similar, same reactions, double bond breaks, this H get added on this oxygen and this CN get added on this carbon. So this is CH3CH3CCN and OH. So this is acetone cyanohydrin. Hi zali pahili addition reaction. Tini reaction mdhe common hai lakshat gaya, kahi part karna sakane hichya bodhi nahi. Question kasa bhi chartil, what is the action of hydrogen cyanide on ekter mantil acetaldehyde किंवा ऍसिटोन. शक्यतो हेच एक्झाम्पल घेतात, दुसरे एक्झाम्पल अतिशय शक्यता कमी विचारण्याची. तरी प्रोडक्ट पार्ट करण्याची काही गरज नाही, लक्षात घ्या. लक्षात काय ठेवायचं, ह्या म्हणजे एच ओवरती ऍड करायचा आणि सीएन कशावरती ऍड करायचा, या कारणावरती. आणि हा बॉन्ड पैकी ब्रेक केला पाहिजे, सिंगल बॉन्ड येणार नाही तर चुकणार सगळं, बरोबर का. अगोदर बॉन्ड ब्रेक होणार म्हणून तर ओ इकडला बॉन्ड ब्रेक करून इकडे तयार करणार आणि हा सी इकडला ब्रेक करून ह्या सीन मध्ये तयार करणार. कार्बनचे चार बॉन्ड राहिले आणि ते काय राहिले, ओचे दोन बॉन्ड राहिले. इथे चुकून
एच पाहिजे बघा, आर झालेलं आहे लक्षात घ्या. पुस्तकातलीच मी आहे त्याची डायरेक्शन घेतली आहे, ते होते पुस्तकातलीच प्रिंटिंग मिस्टेक असणार आहे. इथे एच आहे ना, इथे काय पाहिजे तर एच पाहिजे. आणि तिथे मग काय केले, फक्त किटरूममध्ये चौथ्या व्हॅलेन्स जिथे एच असतो ऑलरेडी मध्ये, तिथे काय असतो फक्त दुसरा लिक्विड ग्रुप असतो, त्यामुळे इथं जिथे एच आहे तिथे काय येणार, दुसरा सी एच येणार. त्यामुळे ऑलरेडी आणि किटरूममध्ये काय फरक नाही, आहे त्याची रिएक्शन लिहायची आहे. ही झाली पहिली रिएक्शन कोणती, ऍडिशन ऑफ हायड्रोजन सायनाइड. त्यानंतर ऍडिशन ऑफ सोडियम बायसल्फाइड. फक्त तुम्हाला एखादा नवीन कंपाऊंड जर आला तर त्याचा फॉर्म्युला पाठ करावा लागेल पहिल्यांदा, कारण मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे की ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये क्वेश्चन मध्येच उत्तर असतात जवळ बऱ्यापैकी. केमिकल प्रॉपर्टीवरती जवळजवळ क्वेश्चन कसे असतात, व्हॉट इज ऍक्शन ऑफ सोडियम बायसल्फाइड ऑन ऍसिटाल्डिहाइड. म्हणजे तुम्हाला दोन्ही रिएक्टंट माहीत झालेत, फक्त त्यांचे फॉर्म्युले माहित असतील आणि प्रोडक्ट बी पुढे पाठ करायचे नाही, फक्त कसे ऍडिशन होते एवढं कळलं संपलं. त्यामुळं फक्त तुम्हाला त्याचे फॉर्म्युले माहित पाहिजेत. किंवा दुसऱ्या पद्धती कसे देईल, हाऊ ऍसिटाल्डिहाइड किंवा हाऊ इज ऍसिटाल्डिहाइड कन्व्हर्टेड इन टू ऍसिटाल्डिहाइड सोडियम बाय सल्फाइड. ह्या ठिकाणी एक रिएक्टंट एक प्रोडक्टचं नाव दिलेलं आहे, मग तुम्हाला फक्त दुसरा रिएक्टंट माहित पाहिजे की या ठिकाणी काय येतो. हा जर प्रोडक्ट तयार असेल तर सोडियम बाय सल्फाइड पाहिजे. या दोन गोष्टी माहित असतील तर तुम्हाला रिएक्शन लिहायला किंवा पाठही करावं लागणार नाही. तर काय फॉर्म्युला सांगा, सोडियम बाय सल्फाइडचा फॉर्म्युला काय आहे, एन ए एच एस ओ थ्री. स्टेटमेंट ठराविक स्टेटमेंट लिहायचे बघा, ऑलडिहाइड्स अँड किटोन्स व्हेन ट्रीटेड विथ सोडियम बाय सल्फाइड गिव्ज सोडियम बाय सल्फाइड अडॅप्ट, म्हणजे ऍडिशन प्रोडक्ट. आता एक्झाम्पल घेतात, मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे की इथं स्टेटमेंट लिहिलेलं नाही मी, कारण स्टेटमेंट प्रत्येक वेळेला जाईल तर काय होणार, मग नोट्स वाढत जाणार. आणि पुस्तक घेतल्यामुळे ऑलरेडी नाव आहे, मी ज्या वेळेस रिएक्शन टाईप केलेले आहेत त्या रिएक्शनचे नाव खाली घेतले नाही, ते तुम्ही नोट्समध्ये लिहायचे. आणि हे पुस्तक आहे ते रिएक्शन मी घेतलेले आहे कॉपी करून, त्यामुळे हे नाव आलेले आहेत. हे स्टेटमेंट कसं करणार सांगा, मी विचारतील क्वेश्चन कसं बघा, व्हॉट इज द ऍक्शन ऑफ सोडियम बाय सल्फाइड ऑन काय म्हणतील ऍसिटाल्डिहाइड. तर ऑलडिहाइड म्हणजे तर काय करायचं, ऍसिटाल्डिहाइड. आणि गिव्ज तिथे काय म्हणायचं, हे तर फक्त शब्द ओळखायचा, ऍसिटाल्डिहाइड सोडियम बाय सल्फाइड. ओके, आता रिएक्शन बघा, ह्यात एच आहे की मग सारखा, म्हणजे रिएक्शन सारखा एच आहे, बाकीचं पार्ट काय आहे, एन एच होते. मग प्रोडक्ट कसं येईल, ओवरती एच बघा, ओवरती एच. आणि हा राहिला पार्ट कोणता, एस ओ थ्री एन ई, ह्या सी वरती बघा, एस ओ थ्री एन ई. लक्षात ठेवायचं की बॉन्ड हा सी आणि एस मध्ये होतो, त्यामुळे एन ई एस ओ थ्री यायचं नाही, इथं कसं लिहायचं, एस ओ थ्री एन लिहायचं. हा एस बॉन्ड तयार होतो कार्बन वरती, लक्षात येते का. काय करायचं, फक्त डबल बॉन्ड ब्रेक करायचा, ओ वरती ह्यातला एच ऍड करायचा आणि हा एस ओ थ्री ने कशावरती ऍड करायचा, या कार्बनवरती. ही खाली लिया किंवा वरल्या काय फरक पडत नाही. आणि केटोनला काय उपर झालं, सांगितलं की केटोनचं एक्झाम्पल शक्यतो कोणतं असतं, ऍस्टोनचं असतं. हे एच ठिकाणी काय आहे, हा दुसरा अल्किल ग्रुप आहे, डायमिथिल केटोन प्रोपॅनॉन किंवा ऍसिटोन. आणि हे तुम्ही तसं होणार, मग हित एच हित एस ओ थ्री एन ए आणि ते सिंगल बॉन्ड, त्याचं नाव काय करायचं, मग ऍसिटोन सोडियम बाय सल्फाइड अडॅप्ट. मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, हे नाव तुम्हाला जर समजा नाही लक्षात राहिली किंवा नाही लिहिली परीक्षेत तरी काय फरक पडत नाही. ही रिॲक्शन लिहिणं महत्वाचं आहे, स्टेटमेंट तुम्ही लिहा करून लिहा, नावं लिहा करून लिहा, ही रिॲक्शन तुम्ही व्यवस्थित लिहायच्या. ही झाली दुसरी रिॲक्शन. आणि तिसरी जी आहे बघा, ही ॲडिशन ऑफ अल्कोहोल. अल्कोहोल म्हणजे काय, फंक्शनल ग्रुप डॅश ओ एच रिप्रेझेंटेशन आर ओ एच मोनोहायड्रिक अल्कोहोलचा आहे. नाउ हिअर देअर आर टू स्टेप्स, ऑलडिहाइड्स व्हेन ट्रीटेड विथ अनहायड्रस अल्कोहोल मोनोहायड्रिक अल्कोहोल फर्स्ट गिव्ज अल्कोक्सी अल्कोहोल नोन एज हेमीएसिटल विच रिएक्ट्स विथ वन मोर मॉलिक्यूल ऑफ दिस अल्कोहोल टू फॉर्म डाय अल्कोक्सी अल्कोहोल चीज काय बघा, जेमिनल डाय अल्कोक्सी म्हणजे हा ज्याचा अर्थ सांगतो ना तुम्ही, कंपाऊंड नोन एज एसिटल. पहिल्यांदा हेमीएसिटल नंतर ऍसिटल. तर हे आहे ऍसिटाल्डिहाइड. आणि हे आहे एक्झाम्पल काय, त्याचं पुस्तकामध्ये सुरुवातीला जनरल दिलेलं आहे आणि नंतर काय दिलेलं आहे, पर्टिक्युलर दिलेलं आहे. पर्टिक्युलर जनरल घ्यायचे जरूर नाही. हे आहे बघा सी टू एच फायव्ह ओएच आहे, म्हणजे इथिल अल्कोहोल कॉमन नेम, इथेनॉल हे आयुपीएसी नेम आणि हे ऍसिटाल्डिहाइड. बरोबर का. आता रिएक्शन कशी होणार, हा डबल बॉन्ड ब्रेक होतो आणि ह्या ठिकाणी ह्या ओ वरती हा सिटोज फायव्ह ऍड होतो बघा, ओ सिटोज फायव्ह.
आणि हा ओएच कुठे ऍड होतो या कार्बनवरती, हा कार्बनवरती ओएच झाला झाला. ह्याला म्हणायचं हेमी ऍसिटल. हा बघा अल्कॉक्सी काहीतरी बघा अल्कॉक्सी अल्कोल आहे, हा अल्कॉक्सी ग्रुप आहे ना बघा. सी टू एच फाईव्ह म्हणजे इथिल ग्रुप आणि सी टू एच फाईव्ह म्हणजे इथॉक्स ग्रुप, जिंजरल तो आर ओ आहे म्हणजे अल्कॉक्सी ग्रुप आहे. हे अल्कॉक्सी अल्कोल आहे, हे अनस्टेबल आहे. म्हणजे काय होतं ह्याचा ह्याचे एक्सटेन्शन फार वेळ नसतो किंवा तो एक्सटेन्शन नसतो त्याचा, त्यामुळे लगेच काय होतो हा आणखी एक मॉलिक्युल वरती ऍड होतो. कशाच्या रिएक्ट होतो, कशावरती अल्कोलच्या, म्हणजे दोन अल्कोलचे मॉलिक्युल लागणार. आता परत काय होतं बघा, इथं हा एच आहे ना, हा एच आणि हा ओ एच एच टू फॉर्म होतो आणि ह्या एच या ठिकाणी हा सिटूच पाहिजे होतो. बघायला बघा ओ सिटूच पाहिजे, समजतं का? मीन्स व्हॉट, हायड्रोजन आयटम, दिस हायड्रोजन आयटम इन ओ एच ग्रुप इज सबस्टिट्युटेड ऑर रिप्लेस्ड बाय दिस अल्किल ग्रुप अँड रिप्लेस एच अँड दिस ओ एच फॉर्म्स बाय प्रोटोन एच टू. आता या ठिकाणी काय बघा, दोन आहेत आर ओ ग्रुप, इथं पर्टिक्युलर आर ओ ग्रुप कोणता आहे, इथिल आहे. दोन इथॉक्सी ग्रुप आहेत, म्हणायला काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, डाय अल्कॉक्सी कंपाऊंड म्हणलेलं आहे. आणि जेमिनल काय म्हटलेलं आहे तर आपल्याला माहिती आहे आपण ह्याच्यामध्ये हॅलोजन डेरिव्हेटिव्ह मध्ये हा पॉईंट झालेला आहे की डाय हॅलोजन डेरिव्हेटिव्हचं जर क्लासिफिकेशन आहे कशामध्ये, विसरलीमध्ये आणि जेमिनलमध्ये, दोन हॅलोजन आयटम जर एकाच कार्बन जोडले असतील त्याला म्हणायचं जेमिनल डायलाइड, आणि दोन वेगवेगळ्या म्हणजे शेजारच्या कार्बन मध्ये असतील त्याला काय म्हणायचं म्हणतात विसिनल डायलाइड. तसं ह्या ठिकाणी हे दोन्ही अल्कॉक्सी ग्रुप एकाच कार्बनवरती आहे, म्हणायला काय म्हणलेलं आहे जेमिनल डाय अल्कॉक्सी कंपाऊंड. आता हे नाव कसं बघा, हे दोनची चेन आहे, म्हणजे काय झाला अल्किन कोणता झाला, इथेन झाला. आता पहिला कार्बन हा दुसरा कार्बन हा कारण ह्याला हे जोडलेले आहेत, मग वन वन म्हणजे हा पहिला कार्बन आहे दुसरा कार्बन, दोन्ही इथॉक्सी ग्रुप आहेत बघा, हे लक्षात घ्या दोन्ही इथॉक्सी ग्रुप कोणत्या कार्बन जोडले आहेत, पहिल्या कार्बन जोडले आहेत. म्हणतात नाव कसं होणार आहे, वन कॉमा वन मग डॅश येणार, मग दोन नंतर डाय येणार इथॉक्सिन इथेन, वन वन डाय इथॉक्सिथेन, हे याचं काय होईल आयुपीएसी नेम होईल आणि हा स्टेबल आहे. तर ह्या तीन ऍडिशन रिएक्शन आहेत कशाच्या, अल्डिहाइड्स आणि केटूनच्या. या ठिकाणी केटूनचं मी आता पुढील लेक्चर मध्ये घेईन, आता या ठिकाणी फक्त एक्झाम्पल कशाच्या घेतलेलं आहे अल्डिहाइडचं. तर फक्त दोन मिनिटं सांगून आपण थांबू. पहिली ऍडिशन ऑफ एचसीएन आहे, सरळ काय करायचं, ओवरती एच आणि सी वरती सीएन आणि डबल ऑन ब्रेक करायचा प्रोडक्ट लिहायचा. एक अल्डिहाइडची रिएक्शन आहे, एक कशाची आहे केटूनची आहे. त्यानंतर सोडियम बाय सल्फरचा फॉर्म्युला काय आहे, एनएएच एसओ थ्री, मागील रिएक्शन प्रमाणेच. यातला हायड्रोजन ओवरती घ्यायचा आणि राहिलेला ग्रुप एसओ थ्री एनए सी वरती घ्यायचं, हा प्रोडक्ट तयार होईल. तसंच केटोनला म्हणजे आयस्क्रीम किंवा कुठलं एक्झाम्पल देते, अल्कोल दोन स्टेपमध्ये रिएक्शन होती. पहिल्यामध्ये काय होतं, ह्या हा आहे तसा डबल बॉन्ड ब्रेक होतो, ओ वरती इथिल ग्रुप ऍड होतो आणि सी वरती हा ओएच ऍड होतो आणि हा अल्कॉक्सी ग्रुप आहे. तर म्हणायला काय म्हटलेलं आहे, अल्कॉक्सी अल्कोल म्हटलेलं आहे. आणि या ठिकाणी अल्कॉक्सी कोणता आहे, इथॉक्सी आहे, कारण इथिल ग्रुप आहे, म्हणजे नाव होणार इथॉक्सी अल्कोल होईल. आणि ह्या ठिकाणी बघा, म्हणजे असं नाव द्यायचं इथॉक्सी इथेन होईल, बरोबर ना, इथॉक्सी इथेन. आणि दुसऱ्या स्टेपमध्ये म्हणजे हा अनस्टेबल असल्यामुळं ह्या ठिकाणी हा जो पहिल्या रिॲक्शन तयार झालेला इंटरमिडिएट प्रोडक्ट आहे तो आणखीन एक अल्कोल मॉलिक्युलवरती रिॲक्ट होईल आणि हेतला एच ने रिप्लेस होतो आणि डाय अल्कॉक्सी कंपाऊंड तयार होतो, तो त्याच काय म्हणतात स्टेबल ऍसिटल म्हणतात. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबू.